नमस्कार, मी लतिका. मुक्काम पोस्ट कणकवली आपल्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आता पावसाळा तर चालू झालेला आहे, तर त्या पावसाळ्यात मिळणारी पानं म्हणजे अळूची पानं. तर आज अळूचे दोन प्रकार असतात. एक अळूची भाजी किंवा अळूचं मालवणीमध्ये अळूचं फतफद म्हणतात आणि एक अळूची वडी. त्यातला पण एक पदार्थ बघणार आहोत म्हणजे अळूची वडी. तर अशी रुचकर कुरकुरीत अशी अळूची वडी बघायची आपल्याला. तर त्याची सुरुवात करूया. तर त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघूया. तर जे नवीन करणार आहेत म्हणजे पहिल्यांदाच अळूची वडी करणार आहेत तर त्यांनी लक्षात ठेवायचं की अळूच्या वडीची पानं असतात ही थोडी जाड असतात आणि ह्याच्या कडेला इकडे तुम्ही बघू शकता इकडे डबल रेष असते अशी इथे अशी आणि जाड असतात पानं. आणि अळूच्या फतफद्याला जेव्हा अळूची भाजी करतो त्याची पानं पातळ असतात. तर आपण ही अळूची पानं व्यवस्थित धुवून स्वच्छ घेतलेली आहेत. एक वाटी मी ते बेसनचं पीठ घेतलेलं आहे, चवीसाठी मीठ आणि ह्या वस्तू घेतल्या. या वस्तू जरी जास्त दिसत असल्या तरी पण आपल्या घरात मिळणाऱ्याच वस्तू आहेत. तर लागणार आहे आपल्याला तीळ, सफेद तीळ लागणार आहेत, लाल तिखट लागणार आहे, जिरे पावडर, गरम मसाला, धनेपूड आणि हळद. हा मी थोडासा म्हणजे गूळ घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा गूळ मी पाण्यात भिजवून घेतलेला आहे म्हणजे आपल्याला तो व्यवस्थित मिक्स करता येईल. इथे मी एक छोटी वाटी चिंचेचा कोळ घेतलेला आहे. इथे मी थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे म्हणजे वडीला कुरकुरीतपणा येण्यासाठी. तर हे सगळं साहित्य आपलं. तर चला मग तयारी करूया आपल्या अळूवडीची. इथे मी हा वाडगा घेतलेला आहे. इथे जे आपण एक वाटी बेसनचं पीठ घेतलेलं आहे ते आपल्याला त्यात टाकायचं आहे. आता आपल्याला बेसनाच्या पिठामध्ये आपल्याला एक एक करून सगळं साहित्य टाकायचं आहे. तर आपण आधी टाकतो हे जे तांदळाची पीठ घेतलेलं आहे आपण ते टाकतोय. त्यानंतर थोडासा आपण इथे खड्डा करायचा आहे आणि इथे हा चिंचेचा कोळ आहे तो टाकायचा आहे. म्हणजे चिंच भिजवून आपण ते पाण्यात भिजवून आपण ते कोळ काढतो तसा कोळ काढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकणार आहोत. इथे मी 3 चमचे छोटे चमचे लाल तिखट टाकते. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार तुम्ही टाकू शकता. अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरेपूड, 1.5 चमचा धनेपूड, 2 चमचे गरम मसाला. त्यानंतर टाकायचं आपल्याला 1 ते 1.5 चमचा आपल्याला सफेद तीळ टाकायचे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मिठाचा अंदाज आपण कसा घेणार ना, चिंचेचा कोळ आणि पण गूळ पण टाकणार आहोत त्याच्यामुळे त्या अंदाजाने आपल्याला मीठ घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ. आणि हा आपण जो गूळ घेतला आहे थोडासा तो घ्यायचा आहे. आता सगळं आपण एकत्र करून घेऊया हाताने. मी हातानेच करून घेते. आता आपण गूळ टाकला तर हाताने व्यवस्थित आपल्याला मळता येईल. त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी टाकून आपण म्हणजे जे आपण भरीचं पीठ असतं जरा असं जाडसर असतं म्हणजे घट्ट असं तर ते आपण करून त्या अंदाजाने आपण पाणी टाकून हे करून घ्यायचं आहे. आपण जे अळूवडीला पीठ लावणार आहोत याचे असा अंदाज हवा, असं एवढं पातळ आपल्याला करायचं आहे. व्यवस्थित आपण ह्या ज्या बेसनापीठाच्या गुठळ्या झाल्या होत्या सगळं आपण एकदम व्यवस्थित केलेलं आहे. पीठ गुठळ्या सोडवलेल्या आहेत त्या. एवढं पातळ आपल्याला हे पीठ करायचं आहे म्हणजे आपल्याला अळूच्या पानांना हे लावता येईल. इथे मी पान घेतलेलं आहे. तर आपण सुरुवात करूया अळूच्या वडी करायला. तर इथे मी आता अळूची वडी करताना जे आपण 4-5 पानांची एक अळूवडीची हे करतो पूर्ण. तर त्यासाठी आपण काय करायचं आहे की सर्वात मोठं जे पान असेल तर ते पहिलं सर्वात आधी घ्यायचं आहे आपल्याला आणि ते असं ठेवायचं आहे. आणि असं पातळ असं असं जाडही नाही म्हणजे आपण अळूवडीची जेव्हा रोल तयार करतो तेव्हा तो पूर्ण हे होऊन जातो, अति होऊन जातो, पूर्ण पीठ हे बाहेर पडतं. त्यासाठी आपण पातळ तसं लावून घ्यायचं आहे. हे आपलं एक पान लावून झालेलं आहे आणि दुसरं पान असं ठेवायचं आहे.
आणि काही काही वेळेला देठ असे मध्ये येतात, तेव्हा जे आपण दगड असेल त्या दगडाने हे देठ असे ठेचून घ्यायचे, असे असं दगड मारून घ्यायचे. ते मारलेलं आहे मी, त्यामुळे आपण हे असं वरती येत नाहीत, जे आपण जे देठं असतात ती येत नाहीत वरती, त्यासाठी. आता आपण दुसरं पान ठेवलेलं आहे, त्याला आपण पीठ लावून घेतोय. व्यवस्थित पानाला लावून घेतलेलं आहे आपण. आता आपण इथे तिसरं पान ठेवतोय आपलं. हे आपल्याला असं ठेवायचं. शक्यतो हा जो देठ आहे हा मध्ये आला पाहिजे व्यवस्थित. तर लावून घ्यायचं पुन्हा ह्याला पीठ. आपल्याकडे श्रावणात हा तर अळूवडी असतेच घरामध्ये. श्रावणी सोमवार असो, शनिवार असो, उपवास असेल तरी सुद्धा. आपलं तिसरं पान पण लावून झालेलं आहे. आता आपण चौथं पान लावतोय आपलं. हे आपल्याला असं लावायचं. आता ह्याला पण आपण लावून घेऊया पीठ. आता आपला येतो महत्त्वाचा टप्पा. काही वेळेला काय होतं, काही लोकांची आपण जेव्हा गुंडाळी करतो तेव्हा ती म्हणजे आपण जेव्हा रोल करतो आपण अळूवडीचा, तेव्हा तो सुटला जातो. तर आपण इथे सावधगिरी बाळगणार आहोत आणि व्यवस्थित करणार आहोत. तुम्हाला दाखवते मी कशी करायचे. हे जे आहे 2 कडा टोकं ही आपल्याला आतमध्ये घ्यायची सर्वात आधी. ह्याला हळूहळू आपण इथे लावून घेणार आहोत पीठ. त्यानंतर हे खालचं टोक जे आहे ते आपण आतमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर हे जेवढं होईल तेवढं आपल्याला असं आतमध्ये घ्यायचं. आणि हळू तेवढा घट्ट असा रोल करत जायचा आपल्याला. इथे पीठ असं लावून घ्यायचं आणि पुन्हा हे टोक आणि आपल्याला हे जे टोक आहे इथे ते वरती घ्यायचं असं. आणि असा आपण पद्धतीने रोल करून घेतलाय. हा रोल आपल्याला सुटणार नाही अळूवडीचा. व्यवस्थित घट्टपणा आला आणि मध्ये सुद्धा व्यवस्थित पीठ जे आहे आलेलं आहे. त्यामुळे आपण जर उकळायला ठेवली किंवा तळायला घेतली तरी आपला हा चुरा होणार नाही अळूवडीचा. अखंड आपली अळूवडी तयार होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला अळूवडीचं हे करून घ्यायचं. आता आपल्या अळूवड्या करून मी 2 घेतलेल्या आहेत तिन्ही पण आपल्या. तर आपल्याला ह्या वाफेवर शिजवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी इथे मी इथे चाळणी ठेवलेली आहे, चाळणी घेतलेली आहे. तर आपण त्याला तेल लावून घेऊया. थोडंसं मी हातावर तेल घेते आणि आपल्याला पूर्ण हे लावून घ्यायचं आहे चाळणीला व्यवस्थित. हे केल्यानंतर मी आपल्या अळूवडी आहेत ह्या ठेवते. तर आपल्या अळूवड्या ठेवून दिलेल्या आहेत. अर्धा टोप मी पाणी तापत ठेवलं होतं. त्यानंतर आपल्याला ह्याच्यावर ही चाळणी ठेवायची आहे आणि चाळणीवर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला 25 मिनटं हे वाफेवर शिजवून घ्यायचे आहेत. तर आपण झाकण ठेवतो आहे. गॅसची जी आंच आहे ती आपल्याला मंद मीडियम ह्याच्यावर ठेवायची आहे. 25 मिनटं झालेली आहेत. आता आपण बघून घेऊया. तर अळूच्या वड्याचं जे आपण शिजायला ठेवलेलं ते झालेलं आहे. हे कसं कळतं, जर अळूंच्या वड्यांचा रंग हिरवा गडद असतो, तो कलर पूर्ण उतरतो आणि असा कलर येतो फिकट हिरवा. तेव्हा समजायचं की आपली अळूची वडी शिजवून झालेली आहे. आता आपण ही थंड करायला ठेवूया. पण ही टोपावरच थंड करायची नाही आहे, आपण गॅस बंद करतो आहे. आता आपण खाली ठेवून देणार आहोत आणि आपल्याला थंड करायचं आहे. तर आपण हे थंड करून घेऊया. आता आपल्या अळूवडी थंड झालेल्या आहेत. आता आपण याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत.
आपण पॅन तापत ठेवलेला आहे. आता त्यात मी तेल टाकते. तेल व्यवस्थित तापल्यावर आपल्याला अळूवड्या टाकायच्या त्याच्यामध्ये ठेवायच्या. तेल तापलेलं आहे आपलं आणि गॅसची आच मंद आचेवर ठेवायची आपल्याला. मंद आचेवर गॅस असेल तर 3 ते 4 मिनटं अळूवड्या फ्राय होतात. अळूवड्या तयार फ्राय झालेल्या आहेत. तर आपण या डिशमध्ये काढून घेऊया. अळूवड्यांना जास्त वेळ लागत नाही. ते 4 ते 5 मिनटात आपल्या अळूवड्या फ्राय होतात. तर आपण ह्या काढून घेऊया. आता तयार आहे आपली रुचकर कुरकुरीत अशी अळूवडी. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.